Okay. परमपूज्य श्री नारायण महाराज लिखित पौर्णिमा ही मध्ये आली हे भजन सादर करणार आहेत लहानपणी मुंबई येथे शास्त्रीय संगीताचे शिक्षण घेतले आहे शालेय आणि महाविद्यालयीन शिक्षण काळात त्यांनी अनेक कार्यक्रमात गायन सादर केले आहेत जून दोन हजार तेवीस मध्ये वॉशिंग्टन डी सी मधील मैत्री मेळावा कार्यक्रमात संगीत कार्यक्रमाचे आयोजन त्यांनी पुढाकार घेऊन पार पाडले सध्या त्यांचे वास्तव्य पोटोमॅक फॉल्स वर्जिनिया येथे असून त्यांचा स्थानिक मराठी मंडळात उत्स्फूर्त सहभाग आहे प्रीती रेडी

चन्द्र पूर्णि मेखरा ब्रह्म प्रतिपक्षात् वेळा चन्द्रपूर्णी मेखरा चित्त मध्येहा चित्तचन्द्रका मध्येहा पन्थ पश्चिम लागला मार्ग दुसरा लागला सहस्र किरण तो प्रकाशे भुवरि सहस्र झाला तो प्रकाशे भूवरी नाभी कमली सागरी भी कमली सागरांति आत्मरंगी रंगला पूर्णिमाही मध्याली पूर्णिमाही मध्याली मार्ग दुसरा लागला सोहम शक्ति प्रभा शक्ति वाहिली सोहम शक्ति चा प्रभावे ब्रह्म शक्ति वाहिली ओम ध्वनि चा नाद जेथे ओम ध्वनि चा नाद जेथे शंख गर्जू लागला पूर्णी पौर्णिमा दुसरा लागला वदत नारायण तुम्हाला सीता एकची वदत नारायण राम सीता एकची एक शक्ति ब्रह्म श्रपदा जाहला ब्रह्माश्रमपदाला साक्षीभूतो जाला पौर्णिमा मध्ये आली पौर्णिमा दुसरा ला थैंक यू मस्त भजन खुब छान धन्यवाद तुम्हारा भजन बदल धन्यवाद थैंक यूक यूशाली का अनाउंसमेंट्स का अनाउन्समेंट uh, म्हणजे एक सांगायचं होतं सगळ्यांना uh, आधीच पूर्वनियोजित असल्यामुळे